नमस्कार मित्रांनो, विश्रांती क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मॅक्रेम कीचेन। चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया। त्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। इथं मी हा कॉर्ड 1 मीटरचा घेतलेला आहे आणि हा कॉर्ड 2 मीटरचा अशा प्रकारे अटॅच करून घेतलेला आहे। या कॉर्डवरती आता आपण वरच्या बाजूने एकदा आणि खालच्या बाजूने एकदा अशा प्रकारे एक नॉट घालून घ्यायची आहे। आता राईट साइडला पण तशाच प्रकारची नॉट घालायची आहे। आता साइडचे कॉर्ड अशा प्रकारे घेऊन आपण ही 2 नॉट इथून अशा प्रकारे बाहेर काढून घेणार आहोत। अशा प्रकारे आपले इथं एक फ्लावर कंप्लीट झालेला आहे। अशाच प्रकारची फ्लावर इथं बनवून घ्यायचे आहे।
इथं आपली 7 फ्लावर्स बनवून झालेले आहेत. आता साईडचे जे कॉर्ड आहेत ते कैचीच्या सहाय्याने कट करून घ्यायचे आहेत आणि बॅक साईडला लायटरच्या सहाय्याने आपण फिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी इथं कॉर्ड कट केलेले आहेत. आता इथं मी ग्रीन कलरचा मटका मणी घालणार आहे आणि रेड कलरची लटकन लावणार आहे. मी 7 फ्लावरचं किचन बनवलेलं आहे. आपल्या आवडीनुसार आपण इथं वाढवू शकता.